तुमचा मित्र विशाल, सर्वप्रथम तुमचे आपल्या कृषी मित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सध्याच्या काळात आपल्या तूर पिकाला तिथं जास्तीत जास्त फुलधारणा झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या तूर पीक सध्याच्या काळात कळी अवस्थेत असेल, तर अशा टायमाला नेमकं कोणती फवारणी घेणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात परंतु जबरदस्त माहिती मी इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, या फवारणीचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असणार आहे तर तो म्हणजे आपल्या तूर पिकामध्ये जी काही गर्भधारणा सध्याच्या काळात चालू आहे, लवकरात लवकर जास्तीत जास्त फुलं आपल्या तूर पिकाला तिथं लागणं गरजेचं आहे. जेणेकरून आपल्या तूर पिकाला जास्तीत जास्त फुलं लागली तर निश्चितच ज्या काही शेंगा आणि जे काही आपल्या तूर पिकाचं उत्पन्न आहे तर ती तिथं जास्तीत जास्त वाढलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तूर पिकाची गर्भधारणा वाढवताना नेमकं आपल्याला कोणत्या विद्राव्य खताचा, कोणत्या टॉनिकचा आणि त्याच्यासोबतच सध्याच्या काळात ज्या काही पान गुंढळणाऱ्या आळ्या किंवा शेतकरी मित्रांनो ज्या आपल्या शेंगाचं मध्ये रूपांतर होत असतं फुलाचं शेंगामध्ये, म्हणजे वाद्या वगैरे ज्या आता वेळेस तयार असतात, तर अशा टायमाला जे काही आळी असते, शेंग पोखरणारी आळी, तर याच्यावरती कशा पद्धतीनं आपण तिथं 100% व्यवस्थापन करू शकतो, अतिशय थोडक्यात कमी खर्चात ही फवारणी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा जो रोल असतो आपल्या कोणत्याही पिकामध्ये फुलधारणा किंवा शेतकरी मित्रांनो गर्भधारणा वाढवण्यासाठी, तर त्याच्यामध्ये आपले वेगवेगळ्या प्रकारचे जे खतं असतात तर त्या खतामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्फुरद या अन्नद्रव्याचा तिथं अतिशय महत्त्वाचा रोल असतो. त्याच्यासोबतच बोरॉन, झिंक, सल्फर हे जे काही दुय्यम अन्नद्रव्य आहेत, तर हे अन्नद्रव्यसुद्धा आपल्या वेगवेगळ्या पिकामध्ये फुलधारणा वाढवण्याचं काम करतात. एकतर शेतकरी मित्रांनो तुम्ही 12:61:0 या विद्राव्य खताचा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 100 ग्रॅम फवारणीमध्ये वापर करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो जे महादन कंपनीचं फ्लावरिंग स्पेशल या नावाचं एक ग्रेड आहे, या नावाचं एक विद्राव्य खत आहे, तर त्याचासुद्धा तुम्ही 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या फवारणी पंपसाठी वापर करू शकता. मित्रांनो, या दोन विद्राव्य खतापैकी कोणतंही एक विद्राव्य खत जर तुम्ही वापरलं तर निश्चितच आपल्या तूर पिकामध्ये जी काही गर्भधारणा आहे तर ती आपल्याला वाढलेली तिथं पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला दोन टॉनिक सांगणार आहे, त्या दोन टॉनिकपैकी तुम्ही कोणतंही एक टॉनिक फवारणीसाठी वापरू शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एक पाटील बायोटेक कंपनीचं झकास या नावाचं टॉनिक आहे, प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 7 मिली तुम्ही झकास वापरा, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही फनटॅक प्लस कोरोमंडल कंपनीचं फनटॅक प्लस या नावाचं टॉनिक आहे, प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 25 मिली तुम्ही फनटॅक प्लस या टॉनिकचा सुद्धा तिथे वापर करू शकता. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो एक कीटकनाशक मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कीटकनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो जे पान खाणारी आळी, पान गुंढणारी आळी, त्याच्यासोबतच सुरुवातीच्या काळात जे काही शेंग पोखरणाऱ्या आळीचा जर तुमच्या तूर पिकावरती प्रादुर्भाव होत असेल तर तुम्ही इमामॅक्टिन बेंझोएट 5% हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं चांगलं ब्रँडेड कंपनीचं तुम्ही आळीनाशक तिथं निवडू शकता. ज्याच्यामध्ये धानुका कंपनीचं EM1 या नावाने आळीनाशक येत आहे, त्याचं प्रमाण 10-15 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी घ्या, किंवा शेतकरी मित्रांनो सिजंटा कंपनीचं प्रोक्लेम या नावाने हे कीटकनाशक येत आहे, प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 15 ग्रॅम किंवा 10 ग्रॅम या कीटकनाशकाचं प्रमाण घ्या, किंवा शेतकरी मित्रांनो क्रिस्टल क्रॉप सायन्स कंपनीचं आपल्याला मिसाईल या नावाने सुद्धा हे कीटकनाशक आलेलं पाहायला मिळत आहे. या 3 कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला इथं निवडणं गरजेचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो जर तुम्ही विचार केला तुमच्या तूर पिकाच्या खोडावरती, आता इधर तर काही प्रॉब्लेम नाही परंतु तूर पिकाच्या खोडावरती आपल्याला काळ्या रंगाचे चट्टे, काळ्या रंगाचे डाग जर तिथं पाहायला मिळत असेल तर एक चांगलं बुरशीनाशक घ्या. ज्याच्यामध्ये सगळ्यात स्वस्त बुरशीनाशक सांगतो मित्रांनो, ब्ल्यू कॉपर या नावाचं बुरशीनाशक जर तुमच्या तिकडे भेटलं, ज्याच्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% WP या स्वरूपातला घटक आहे, हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक बुरशीनाशक तर तुम्ही तिथं वापरू शकता. प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 40-50 ग्रॅम या बुरशीनाशकाचा अवश्य वापर करा. आणि अशा पद्धतीनं सध्याच्या काळात तुमच्या तूर पिकावरती जी काही आपल्याला सध्याच्या काळात फवारणी घेणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो मी जी तुम्हाला पुढची फवारणी सांगणार आहे तर ती भविष्यामध्ये येईल, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता ज्यावेळेस आपल्या तूर पिकाच्या अशा प्रकारे ज्या काही वाद्या वगैरे तयार होतात
तर अशा टायमाला कोणती फवारणी घ्यायची भविष्यामध्ये आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या आणि निश्चितच जवळपास 2.5 लाख शेतकऱ्यांचा विश्वास आपल्या चॅनलने तिथं प्राप्त केलेला आहे. 100% काही का होईना आपल्या शेतकऱ्याच्या खर्चामध्ये बचत आणि उत्पन्नामध्ये वाढ तिथं झाल्याशिवाय एवढे लोक चॅनलला सबस्क्राईब करू शकत नाही. तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कॉमेंट करून विचारा. धन्यवाद.